हाय फ्रेंड्स, विद्याज मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट प्रमाणात अगदी विकत मिळतात तशाच पद्धतीचे बुंदीचे लाडू घरच्या घरी बनवणार आहोत। तर त्यासाठी एका परातीमध्ये मी एक चाळण ठेवलेली आहे आणि यामध्ये मी 2 कप बेसन पीठ घेतलेले आहे। आता यामध्ये आपल्याला थोडासा खायचा पिवळा रंग आणि एकदम थोडासा सोडा घालायचा आहे आणि हे सर्व साहित्य आपल्याला चाळणीने एकदम व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे। तर बेसन पीठ चाळून घेतल्यामुळे बुंदीसाठी आपण जे बॅटर बनवणार आहोत त्यामध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत आणि आपलं बॅटर एकदम व्यवस्थित आणि एकसारखं तयार होईल। आता चाळून घेतलेलं बेसन पीठ एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे। आता यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे। आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून यामध्ये थोडं थोडं पाणी घालत बुंदीसाठी लागणारं बॅटर बनवून घेऊयात। तर बुंदीचं हे बॅटर तयार करत असताना पाण्याचा वापर एकदम न करता थोडं थोडं पाणी बेसन पिठामध्ये घालायचं आहे आणि बेसन पिठामध्ये तयार झालेल्या गुठळ्या हाताने फोडून व्यवस्थित एकसारख्या करून आपल्याला हे बॅटर एकदम स्मूथ तयार करून घ्यायचं आहे। तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण बुंदीसाठी लागणारं बॅटर तयार करून घेतलेलं आहे। तर तयार झालेलं बॅटर एकसारखं पडत आहे अशाच पद्धतीचं बॅटर आपल्याला बुंदीसाठी तयार करून घ्यायचं आहे। तर एका वाटीमध्ये मी त्या बॅटरपैकीच थोडंसं बॅटर काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये लाल रंग घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे। तयार झालेलं बॅटर झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं आहे। आता आपण लाडूसाठी लागणारा पाक तयार करायला घेतलेला आहे। तर त्यासाठी 2 कप साखर एका कढईमध्ये घेऊन त्यामध्ये 1 कप पाणी घालून आपण हा पाक तयार करून घेणार आहोत। तर घेतलेली साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर मीडियम गॅसवरती आपल्याला हा पाक जवळजवळ 4 ते 5 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचा आहे। तर बुंदीच्या लाडूसाठी आपण 1 तारी चिकट पाक तयार करून घेणार आहोत, म्हणजे आपले लाडू एकदम व्यवस्थित बांधले जातात। तर या ठिकाणी आपला पाक एकदम व्यवस्थित शिजून तयार झालेला आहे। तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे 1 तारी आणि चिकट पाक आपल्याला बुंदीच्या लाडूसाठी तयार करायचा आहे। तर या ठिकाणी आपला पाक परफेक्ट असा शिजून तयार झालेला आहे। तर आता आपण या पाकामध्ये थोडासा लिंबाचा रस घालूयात, म्हणजे पाकाची साखर तयार होणार नाही। आता घातलेला लिंबाचा रस पूर्ण पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि यामध्ये मी 2 वेलची घातलेल्या आहेत। तर तुम्ही या ठिकाणी वेलची पूड सुद्धा वापरू शकतात। तर आता तयार झालेला पाक झाकून ठेवूयात आणि आपण बुंदी तयार करायला घेऊयात। तर बुंदी तळण्यासाठी तेल एकदम व्यवस्थित गरम झालेलं आहे। तर थोडंसं पीठ टाकल्यानंतर पटकन तळून वरती आलेलं आहे। तर आज आपण बुंदी पाडण्यासाठी खिसणीचा वापर करणार आहोत। तर तुम्ही बुंदी पाडण्यासाठी झाऱ्याचा वापर सुद्धा करू शकतात। तर याच पद्धतीने आपण पूर्ण बुंदी तयार करून घेऊयात। तर तयार झालेली बुंदी एकसारखी हलवत 1 ते 1.5 मिनिटांसाठी तळून घ्यायची आहे। तर बुंदी खूप जास्त लालसर तळायची नाही। लालसर बुंदी झाली तर बुंदीमध्ये पाक मुरला जात नाही। तर याच पद्धतीने आपण बाकीची शिल्लक राहिलेली बुंदी सुद्धा तयार करून घेऊयात। तर तेलामध्ये बुंदी पाडत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि याच पद्धतीने आपल्याला पूर्ण बुंदी तयार करून घ्यायची आहे। तर बुंदी तेलामध्ये पाडत असताना गॅस जर बारीक असेल तर बुंदी चपटी होऊ शकते, त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवून आपल्याला ही बुंदी तयार करून घ्यायची आहे। तर अशा पद्धतीने आपली पिवळ्या रंगाची बुंदी तयार झालेली आहे। आता आपण हिरव्या रंगाची बुंदी तयार करून घेऊयात। तर त्याच बॅटरमध्ये मी हिरवा रंग मिक्स करून घेतलेला आहे। आता आपण हिरव्या रंगाची बुंदी तयार करून घेऊयात। तर बुंदी तयार करत असताना एक बॅच तळल्यानंतर वापरलेली खिसणी आतल्या बाजूनी आणि बाहेरच्या बाजूनी सुद्धा आपल्याला व्यवस्थित पुसून घ्यायचे आहे आणि मग नंतरच दुसरी बॅच आपल्याला बुंदीची तळून घ्यायची आहे, म्हणजे आपली बुंदी एकसारखी आणि गोल तयार होईल। तर पिवळ्या रंगाच्या आणि हिरव्या रंगाच्या बुंदीप्रमाणेच मी लाल बुंदी सुद्धा तळून घेणार आहे। तर अशा पद्धतीने बुंदीचा झारा न वापरता आपली बुंदी व्यवस्थित आणि गोल तयार झालेली आहे। तर आता तयार झालेली बुंदी सुद्धा 1 ते 1.5 मिनिटांसाठी तळून घेतलेली आहे। तर अशा पद्धतीने लाल रंगाची बुंदी सुद्धा मी तयार करून घेतलेली आहे।
तर तयार झालेली बुंदी एकमेकाला चिकटलेली असेल तर अशा पद्धतीने सुटसुटीत करून घ्यायची आहे। आता यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेला पाक घालायचा आहे। तर लाडूसाठी तयार करून घेतलेल्या पाकामध्ये मी थोडंसं मीठ घालणार आहे, म्हणजे लाडू चवीला आणखीन छान होतील। तर बुंदीमध्ये पाक घालत असताना पाक हा गरम असावा, म्हणजे बुंदीमध्ये पाक आतपर्यंत शोषला जातो। पाक जर थंड झालेला असेल तर गॅसवरती 1 ते 2 मिनिटांसाठी हा पाक गरम करून घ्यायचा आणि नंतरच बुंदीमध्ये घालायचा आहे। गरम असलेला पाक बुंदी लवकर शोषून घेते आणि त्यामुळे आपली बुंदी मऊ पडते। तर तयार करून घेतलेला पाक एकदम न घालता थोडा थोडा पाक बुंदीमध्ये घालायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हलक्या हाताने हा पाक बुंदीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे। आता हा पाक व्यवस्थित मिक्स करून आपण ही बुंदी 5 ते 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूयात। तर 10 मिनिटांनंतर यावरचं झाकण काढून आपल्याला ही बुंदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे। तर बुंदीचे लाडू तयार करण्यासाठी हे मिश्रण तयार झालेलं आहे। तर हव्या त्या आकारामध्ये बुंदीचे लाडू तुम्ही तयार करून घेऊ शकतात। तर अशा पद्धतीने अगदी कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारे हे बुंदीचे लाडू तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच ट्राय करा। तर याच पद्धतीने बाकीचे लाडू सुद्धा मी तयार करून घेतलेले आहेत। तर या ठिकाणी परफेक्ट असा बुंदीचा लाडू तयार झालेला आहे। तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। त्याचबरोबर नेहमीप्रमाणे आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि विद्याज मराठी रेसिपी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोर असलेली घंटी दाबा, म्हणजे अशाच प्रकारच्या आणखी नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील। आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।